घरगुती नॅचरल उपाय करा व दात दुखणे, हलणे, दाढ दुखणे, मुखातून दुर्गंधी येणे यासारख्या समस्या अगदी सहजतेने घरच्या घरी बऱ्या करून दात मोत्यासारखे चकचकीत व सुंदर बनवा। दात हलत असतील, दुखत असतील किंवा दात पिवळे झालेले असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने तुमचे दात अगदी मोत्यासारखे चकचकीत तर होणारच आहे, परंतु दात हलणे, तुटणे, रक्त येणे यासारख्या समस्या देखील अगदी सहजतेने कधी निघून गेल्या हे देखील तुम्हाला कळणार नाही। खूप इफेक्टिव्ह आणि रामबाण उपाय आहे, नक्कीच तुम्ही करू शकतात आणि यामुळे दाढ दुखीच्या ज्या समस्या आहेत त्या देखील निघून जातील। कुठल्याही वयात तुम्ही हा उपाय सहजतेने घरच्या घरी करू शकतात। लहान मुलांना देखील केला तरी देखील चालेल, मोठ्या व्यक्तींनी केला तरी देखील चालेल। तर यासाठी एका पात्रामध्ये 10 ते 12 लवंग घ्या आणि या भाजून घ्यायच्या आहेत। लवंग आपल्या दातांकरता खूप उपयुक्त ठरते आणि दाढ दुखीच्या समस्या असतील तर यावर देखील लवंग खूप प्रभावशाली ठरते। हे बघा, ही नॉर्मल भाजून झाली की लगेचच काढून घ्या आणि यामध्ये एक मूठ भरून ताजी पुदिन्याची पाने टाका। तुमच्याकडे जर पावडर असेल तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता, परंतु ताजी जर पाने वापरली तर याचा जास्त फायदा होतो। किंवा तुम्ही ओव्हन असेल तर मायक्रोवेव्हमध्ये देखील ही थोडी रोस्ट करून घेतली तरी देखील चालेल। हे बघा, याप्रमाणे ही छान गरम करून घ्या आणि ही पाने लगेचच काढून घ्या। हे बघा, याप्रमाणे ही थोडीशी भाजून घ्या आणि सर्वात शेवटी आपण तुरटी घेणार आहोत। तुरटीची थोडी पावडर करून घ्या, तुरटी पावडर देखील थोडीशी भाजून घ्यायची आहे। याप्रमाणे भाजून घ्यायची आहे आणि लगेचच गॅस बंद करून हे असेच राहू द्या। त्याप्रमाणे याचे प्रथम संपूर्ण पाणी होऊन जाते आणि नंतर ही आपल्याला काढून घ्यायची आहे। हे बघा, याप्रमाणे ही तुरटी छान तयार झाली आहे। तुरटी देखील काढून घ्या, भाजलेली तुरटी आणि हे सर्व पदार्थ एकत्र करून घ्या आणि यामध्ये 1/2 चमचा भरून बेकिंग सोडा टाकायचा आहे। जो बेकिंग सोडा आपण घरात कुठल्याही पदार्थात वापरतो तो बेकिंग सोडा येथे मी टाकला आहे आणि हे मिक्सरमध्ये टाकून यामध्ये 1/2 चमचा भरून बडीशोप टाका आणि हे वाटून घ्यायचे आहे। हे बघा, याप्रमाणे वाटून हे मिश्रण तयार झाले आहे। यामध्ये जे आपण रोज वापरतो ते मीठ साधारण 1/2 चमचा भरून, 1/2 चमचा भरून हळद टाका आणि हे छान मिक्स करून घ्या। तुम्ही हे एका डब्बीत देखील भरून ठेवू शकतात, म्हणजे तुम्हाला रोज हे वापरता येणार आहे। हे बघा, याप्रमाणे आपली पावडर येथे छान तयार झाली आहे। या तयार झालेल्या पावडरने दररोज सकाळी एक वेळेस दात घासायचे आहे। यामुळे दातांचे दुखणे तर निघूनच जाते, दाढ दुखी थांबते, तसेच तोंडातून जर दुर्गंधी येत असेल तर दुर्गंधी देखील आपोआपच कमी होते। याबरोबरच दातांचा जो पिवळेपणा आहे तो निघून जातो। ही पावडर तुम्ही लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच वापरू शकतात। आहे की नाही अगदी साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।